मी पांडुरंग विष्णू राणे, पण मला मिलिंद राणे म्हणून संबोधतात. माझा जन्म मुंबईचा. 6वीपर्यंत शिक्षण माझं मुंबईत झालं आणि काही व्यावहारिक अडचणीमुळे आम्हाला 7वीत आम्ही कुडाळ MIDCमध्ये आलो, कुडाळच्या फॅक्टरीमध्ये. आणि मग कुडाळच्या फॅक्टरीमध्ये फॅक्टरी एवढी व्यवस्थित चालत नव्हती. त्यावेळेला आईसोबत शेती करत होतो पारंपरिक पद्धतीने. आणि तेव्हा भाजीपाला, केळी अशी सगळी उत्पादनं घेत होतो. आई आमची कुडाळच्या बाजारात नेऊन भाजी वगैरे विकत होती. आमच्याकडे दूध होतं, दूध आम्ही विकत होतो, केळी विकत होतो आणि त्यात आमचं सगळं घरखर्च आम्ही भागवत होतो. त्यानंतर व्यवसायात प्रगती झाली आणि शेतीकडे पाठ झाली. पण माझा कल जास्त करून शेतीकडे, शाश्वत शेतीकडे होता, जो आजी करत होती. आमच्या आजीची जी शेती होती ती तिच्या सगळ्या ज्या दैनंदिन गरजा होत्या त्या जास्तीत जास्त गरजा ती आपल्या शेतातनं भागवत होती. आणि त्यावेळची तिची जी जीवनशैली होती त्यासाठी ते मातीचं घर, कौलारू लाकडाचं छप्पर, त्यात नळे, तर त्या त्यांच्या गरजा होता आणि त्या गरजांसाठी ते शेतीमधनं सगळं मिळावं म्हणून ते ऐन, किनळ, हे फणस ह्या सगळ्या झाडांची ते नित्य लागवड करत होते. त्यामुळे त्यांची परिसंस्था मजबूत होती. ह्या सगळ्याचं म्हणजे शेतीवर परिसंस्थेचं महत्त्व किती आहे आणि परिसंस्था नष्ट झाल्यानंतर शेतीवर कसा परिणाम होतो ह्याविषयी सगळं जे ज्ञान आहे किंवा त्याची समज आहे ही मला भटकाकांकडनं मिळाली. भटकाकांकडे मी 15 दिवसाचं निवासी प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्याचसोबत जे नैसर्गिक बांधकाम, जे आता आपल्याकडे इथे सगळं सिमेंट आणि RCC बांधकाम होतं. पूर्वी कोकणात सगळी मातीची घरं, कौलारू घरं होती, पण आता ते कारागीर नाहीत किंवा त्यातलं तंत्रज्ञान माहीत असलेली लोकं नाहीत. मला त्याच पद्धतीचं बांधकाम वगैरे करायचं होतं. म्हणून मग मी तिरुवन्नमलईला, तामिळनाडूमध्ये थनल म्हणून संस्था आहे, ते बिजू अण्णा आणि सिंधू अक्का ह्यांच्याकडे मला नैसर्गिक बांधकाम कसं करावं ह्याचं नॉलेज मिळालं. ते आम्ही आता इथे त्याचा प्रयोग सुरू केलेले आहे. नैसर्गिक बांधकामामध्ये हे आपण नैसर्गिक बांधकामाने मातीचं बनवलेलं आहे. त्या 2 आहेत. एक कॉब आहे, कॉबमध्ये 1 फूट ते 1.5 फुटाची जाडीची भिंत घ्यावी लागते. आणि वॉटरलँड डब, आता हे वरचं जे आहे वॉटरलँड डब आहे. वॉटरलँड डब म्हणजे कुठल्याही ह्याचा आम्ही हा बांबूचा सांगाडा बनवला आहे आणि त्याला ते प्लास्टर केलं आहे. आता हा कर्वेचर आहे, हा कर्वेचर, हे खण, हे सगळे पहिले हा इकडे ह्याला त्या बाजूनी खण आहेत, ते तिकडचे खण. हे पहिले बांबूचा सांगाडा इथे उभा केला आणि त्याला प्लास्टर केलंय. आणि हे ह्याच्यात आपल्याला पार्टिशन पण मिळतं आणि खण हे मिळतं. हे वॉश बेसिनसाठी केलंय. ह्याच्यात वॉश बेसिन बसवणार. आता वॉश बेसिन नाही तर आपलं बाहेर आलं असतं, हे आतच राहतं. हे निघणार, ही काठी निघणार, हे निघणार, इथे आरसा येणार, तुमचं वॉश बेसिन आतल्या आत गेलं. हे करत असताना 96 पासून मी शेतीवर वाचन वाढवलं. बळीराजा, ॲग्रोवन ह्या मासिकांचे वाचन वाढवलं. त्यात सुभाष पाळेकरांचं मी शिर्डीचं 6 दिवसाचं प्रशिक्षण पण केलं आहे. त्याचबरोबर चिपळूणकर सर, अशोक कोठारे सर, अशा वेगवेगळ्या शेतीविषयी माहिती देणाऱ्या तज्ज्ञांचं लेख मी वाचले आहे. आता ह्या सगळी माहिती गोळा करत असताना मला आत्ता 2 महिने, जानेवारी आणि फेब्रुवारी महिने, 2 महिने मला अंकोलीला अरुण काका देशपांडे ह्यांच्याकडे त्यांचा सहवास लाभला. अरुण काका देशपांडे असं म्हणतात की 5% पर्यावरण भार, म्हणजे जो आता आपण भरपूर खर्च करतो, पण 5% पर्यावरण भार खर्च करून चांगल्या प्रकारे जगता येतं. त्याच्यासाठी तुम्हाला कार्बन आणि पाण्याचं फुटप्रिंट पहिला अभ्यासावा लागेल. प्रत्येकाने आपलं पाण्याचं आणि कार्बनचं फुटप्रिंट अभ्यासावं आणि ते 5%वर कसं आणता येईल त्याचा प्रवास मग करावा, त्याचं नियोजन करावं. हे करत असताना मी पॉंडिचेरीला पण 21 दिवस व्हॉलेंटिअरिंग केलं. अरविंदोंनी पॉंडिचेरीमध्ये खूप छान व्हॉलेंटिअरिंग टुरिझमचा कॉन्सेप्ट राबवण्यासाठी एक सुविधा निर्माण केलेली आहे. तर व्हॉलेंटिअरिंग टुरिझममध्ये काय होतं, मी 2 संस्थांमध्ये होतो, साधना फॉरेस्ट आणि बुद्धा गार्डन. पर्यावरणाशी
निगडीत किंवा पर्यावरण संवर्धन करण्यासाठी प्रत्यक्ष काम करून ज्ञान मिळवणं. तर तिथे जे काम चालतं आहे ते काम तर सुंदर आहेच, पण व्हॉलेंटिअरिंग टुरिझमच्या माध्यमातून ते काम चालतं. म्हणजे ज्यांना कोणाला पर्यावरणाबद्दल आस्था आहे त्यांनी तिथे जावं, कारण प्रत्येकाला शक्य नाही की पर्यावरणाचं संवर्धन करण्यासाठी तो फुल टाईम देऊ शकत नाही, कारण त्याचं जीवनमान आहे, त्याचं स्वतःचं दैनंदिन जीवन आहे आणि त्या जीवनातनं तो तडकाफडकी उठून पर्यावरणासाठी काही करू शकत नाही आणि अचानक त्याला त्या क्षेत्रात पडून त्याच्यात स्थिर होणं शक्य नाही. मग अशा संस्थांमध्ये जाऊन तुम्ही तुमचा नॉलेज बेस वाढवलं आणि त्याचं नियोजन केलं आणि मग जाऊन तुम्ही पर्यावरण संवर्धनासाठी काही संस्था उभा करण्याच्या दृष्टीने नियोजन केलं तर ते खूप छान होऊ शकतं. मग हाच विचार करून मी माझ्या मुलीला माधवीला BSc बायोटेक्नॉलॉजीपर्यंत तिने शिक्षण घेतलं आहे. नंतर नाफारीमध्ये फूड ॲनालिसिसचा 1 वर्षाचा तिने कोर्स केला आणि भूमी कॉलेज बँगलोर सस्टेनेबल लिव्हिंगचा तिने कोर्स केला. भूमी कॉलेज बँगलोरमध्ये तिला बाहेरचं पर्यावरणाबद्दल तर ज्ञान मिळालंच, शेती ऑर्गॅनिक फार्मिंग आणि त्याबद्दल तर तिला नॉलेज मिळालं. त्याचबरोबर आपण व्यक्ती म्हणून आपलं इकॉलॉजी इनर आणि आउटर हे कसं आपल्याला ओळखता येईल आणि मग त्याच्यातनं आपल्याला कसं आपलं व्यक्तिमत्व विकसित करता येईल त्याबद्दल तिला नॉलेज मिळालं. हा सगळा अभ्यास करून जीवेशा नावाची सस्टेनेबल लिव्हिंगचं एक संस्था स्थापन केली. आता ह्या जीवेशाचा मेन उद्देश काय आहे की ही जी आम्ही आता सुविधा उभ्या करत आहोत त्याला एक काही कालावधी लागेल, पण त्या सुविधा उभ्या करत असताना तर आमच्यासोबत जर काही लोकं आली व्हॉलेंटिअरिंग टुरिझमच्या माध्यमातून आणि आम्ही काय करू इच्छितो, आमचे उद्देश काय आहेत, आम्ही कसं करतो आहे हे जर त्यांनी आमच्यासोबत राहून जर पाहिलं तर त्यांना जे शक्य आहे, त्यांची जी काही सुविधा आहेत किंवा त्यांचा जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्यांची जी काही क्षमता आहे त्याच्यावर ते पर्यावरणपूरक काही करू शकतात. ह्या उद्देशाने आम्ही आता सप्टेंबरपासून एक 20 लोकांचं जास्तीत जास्त 20 लोकं आणि म्हणजे मिनिमम 10 लोकं असं एक व्हॉलेंटिअरिंग टुरिझमचं साठी सुविधा निर्माण केलेली आहे. इथे ह्या व्हॉलेंटिअरिंग टुरिझमच का, कृषी पर्यटन पण लोक इथे करता आहेत, पण इथे अरुण काकांनी पण आम्हाला सांगितलं की जर आपल्याला पर्यावरणावर जर काही काम करायचं असेल तर आपण ग्राहक बनता नाही आणि दुसऱ्याला कोणाला ग्राहक बनवून घेता नाही. कृषी पर्यटन वगैरे ही जे काही कॉन्सेप्ट आहेत त्याच्यात आपण इतरांना ग्राहक बनवतो आणि ग्राहक बनवल्यामुळे काय होतं की आपण काही त्या जे लोक कृषी पर्यटनाला येतात ते परत भौतिक सुख अनुभवतात आणि पैशाने ते विकत घेतात. ह्यामुळं होतं काय, पर्यावरणाचं संवर्धन किंवा पर्यावरणासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ह्याची त्यांच्या मनात जागृती होत नाही आणि ती त्यांच्यात एक आवड निर्माण होणं दूर राहतं, खूप दूर राहतं. म्हणून व्हॉलेंटिअरिंग टुरिझममध्ये काय होईल, तर व्हॉलेंटिअरिंग टुरिझम आम्ही आता खूप मिनिमम म्हणजे 500 रुपये पर डेमध्ये त्यांना जेवण राहण्याची सोय आणि 3 तास त्यांनी काम करावं आणि 3 तास काम सकाळी एक 7 ते 10पर्यंत काम केलं, नाश्ता आणि जेवण करून मग ते सिंधुदुर्गच्या जी काही पर्यटन स्थळं आहेत ते त्यांनी त्याचा आनंद घ्यावा. ह्यात त्यांना भौतिक सुख पण मिळेल आणि त्याचबरोबर ते भौतिक सुख बघत असताना जे निसर्ग जो आहे तो जपला पाहिजे आणि त्या निसर्गाबद्दल आस्था निर्माण होईल. व्हॉलेंटिअरिंग टुरिझम करताना शेती म्हणजे काय, शून्य मशागतीची शेती का करावी, पर्यावरणाचं आणि शेतीचं काय नातं आहे, आपलं जीवन पद्धती आणि जीवनशैली करण्यासाठी आपलं अन्न आपण का निर्माण केलं पाहिजे ह्याची त्यांना जाणीव होईल आणि ह्या जाणीवेतनं आस्था निर्माण होईल आणि त्या आस्थेतनं त्यांना त्यांच्या सुविधांमधनं किंवा त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांना काही करायचं असेल तर दीर्घकालीन नियोजन करून ते करू शकतात. त्याच्यासाठी आम्ही आमचे अनुभव त्यांना देऊ शकतो आणि त्यांना प्रायोगिक तत्वावर जर इथे काही करायचं असेल, कारण कुठलेही तुम्ही जमीन घेतली आणि तिथे तुम्ही काही करायचं म्हटलं की परत आर्थिक गुंतवणूक आली, मनुष्यबळ आलं, तुमचे एक ताण वाढला आणि त्याच्यात जर अपयश आलं की तो माणूस खचतो. मग त्यावेळेला त्याने आधी काय करावं की अशा काही ठिकाणं असतील तिथे जाऊन आपण प्रयोग करावे, समजून घ्यावं अपयश काय जे काही येईल ते किती आहे, ते आपल्याला पेलवणारं आहे का, आपण त्या यश अपयशाच्या पलीकडे जाऊन काही करू शकतो का, हे जर त्यांना एकदा त्याचं जाणीव आली आणि त्यांच्यामध्ये ती क्षमता निर्माण झाली
तर खूप लोक या अशा पर्यावरण संवर्धनाच्या कॉन्सेप्टनी भाग घेतील. इथे येऊन तुमचं शाश्वत जीवनशैली, आता शाश्वत जीवनशैली कशी जगावी आणि त्यासाठी काय करायला पाहिजे. आज आपल्याकडे जे आपल्यासमोर जे प्रश्न आहेत, जागतिक तापमान वाढ, हवामान बदल, जीवनशैली जी काही आजची जीवनशैली आहे आणि मनुष्याचं आरोग्य, हे एकामेकाशी निगडीत आहेत आणि हे एकामेकामुळे हे परिणाम होत आहेत आणि त्यामुळे निसर्गाचं संतुलन बिघडतं आहे. मग आता निसर्गाचं संतुलन राखण्यासाठी इथे अरुण काका म्हणतात की पर्यावरणवाद्यांना पाऊस सुरू झाला की झाडं लावायची एक उर्मी येते आणि ते झाडं लावतात. कोट्यांनी झाडं लावली आहेत गव्हर्नमेंटनी, पर्यावरणवाद्यांनी. पण ती झाडं लावून पर्यावरणाचा प्रश्न मिटणार आहे का? अरुण काका म्हणतात तुम्ही तुमचं स्वतःचं ऑडिट करा. तुम्ही झाडं समजा 1000 झाडं लावलीत आणि 10,000 झाडांचं दरवर्षी तुम्ही नुकसान करत असाल, म्हणजे 10,000 झाडं तुमच्या दैनंदिन जीवनशैलीमुळे तुटली जात असतील किंवा तुम्ही कार्बन इतका उत्सर्जित करता, पाण्याचा इतका अपव्यय करता की त्यामुळे 10,000 झाडं मरतायत, त्यामुळे जंगल तोड होते. तर मग हे विरोधाभास होतोय. मग हा विरोधाभास जर आपल्याला थांबवायचा असेल तर त्यांना शाश्वत जीवनशैली जगण्यासाठी तुमचं अन्न तुम्हाला उत्पादित करावं लागेल आणि ते सेंद्रिय पद्धतीने पर्यावरणाची हानी न करता हे सगळं त्यांना इथे समजून घेता येईल. म्हणजे आता इथे आपण म्हणजे भट काकांचं मार्गदर्शन आम्हाला लाभतं. भट काकांनी जे काही विना नांगरणी शेती, कायमस्वरूपी गादीवाफे करून शेती, ह्यात नांगरणी होत नाही. नांगरणी न झाल्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि जमिनीचं धुपीकरण, म्हणजे पावसामध्ये जे जमिनीचं सुपीक जमीन जी वाहून जाते ती पहिली रोखता आली पाहिजे. हा जो भाग आहे MIDCचा तो मुरुम मातीचा आहे, म्हणजे त्याला वर्कस जमीन म्हणतात. आता आमच्या एवढ्या वर्षाच्या मेहनतीने आता बघा ही माती कशी मस्तपैकी मुलायम माती तयार झालेली आहे आणि इथे खाली आपण पिढे वगैरे सुखा सगळं आच्छादन केलं आहे. त्याच्यावर एक गवत आलं आहे आणि ह्याच्यात बघा आता हे बघा गांडूळ, बघा नैसर्गिकरित्या गांडूळ आणि माती किती काळी भोर आहे मस्त आणि गांडुळाची पिलं. आता हे आच्छादन झालं इथे आणि हा जो आपण लाकडं होती ती लाकडं इथे मध्ये टाकली. आता तिथे एक बांध घातला, इथे बांध घातला, म्हणजे पावसाचं पाणी हे मधनंच जाणार. ते ह्या बांधामुळे, या लाकडाच्या बांधामुळे इथे पाणी अडलं जातं आणि इथे जायला वाट आहे. पण जे अडतं ते मॅक्झिमम इथे मुडतं आणि मग एक्सेस पाणी इकडनं निघून जातं. असं संपूर्ण बागेत केलंय आणि ह्याच्यामुळे काय झालं की तो स्पीड आपण कमी केला, पाण्याचा स्पीड कमी केला. स्पीड कमी केल्यामुळे काय झालं की तुमचं जमीन वाहून जाण्याचं, सुपीक जमीन वाहून जाण्याचं प्रमाण कमी झालं आणि आता आम्ही रिटेन करण्यात यशस्वी झालो या 2-3 वर्षात. जसं भटकाका म्हणतात की जमिनीचं नापीकरण होण्यापासून पहिलं थांबवलं पाहिजे, तर आमचं सुपीक जमून कोकणातला पाऊस आपला भरपूर मोठा आणि जोरदार, मग त्याच्यात आता आमचं सुपीक जमीन वाहून जाण्याचं पहिलं आम्ही थांबवण्यात यशस्वी झालो. आता आणखी 3-4 वर्षांनी त्याचे रिझल्ट दिसतातच आहेत. मिरी बघा, आता मिरी आता फ्रुटिंगला आली, नारळावर मिरी लावली, ती मिरी फ्रुटिंगला आली. ही मिरची आपोआप रुजवली, ही तिखट मिरची असते. आणि असं जसं भटकाका म्हणतात की तुमची परिसंस्था मजबूत झाल्याशिवाय तुम्ही सेंद्रिय शेती करू शकत नाही. भटकाकांचे जे 4 सूत्र आहेत त्याच्यातली परिसंस्था, परस्पर अवलंबत्व च्या दृष्टीने जे काय आहे तर ते आधी तुम्ही करून घ्या आणि नंतर मग तुम्ही सेंद्रिय शेती करायला जा, जेणेकरून तुमचं यश तुम्हाला जास्त मिळेल. कारण नाहीतर तुम्हाला मग कीटकनाशकं वगैरे वगैरे ती, म्हणजे सेंद्रिय असू देत किंवा कुठली असे मारण्याचा जो काही एक खर्च वाढतो किंवा श्रम वाढतात, हे जर तुम्हाला कमी करायचं असेल तर तुम्हाला तुमची परिसंस्था मजबूत करावी लागेल. पाणी, तुम्हाला जे पाणी पाहिजे ते तुमच्या भूगर्भात तुम्ही साठवलं पाहिजे. मग त्यासाठी नैसर्गिकरित्याच, मग त्यासाठी खूप तज्ज्ञ आहेत जे मार्गदर्शन करू शकतात. असं आम्ही पूर्ण कुटुंबाने मिळून हे एक कम्युनिटी सेंटर किंवा जे निसर्गप्रेमी आहेत, ज्यांना ह्या क्षेत्रात काही करायचं आहे, तर त्या लोकांनी इथे येऊन यावं, राहावं आणि करावं. इथे वडील असताना ही फॅक्टरी हा आमचा फोकस होता त्यावेळेला. त्यामुळे कंपाऊंडला
आम्ही 28 गुंठ्यांमध्ये 50 नारळ आहेत, त्यातच 30 आंब्याची कलमं आहेत, त्यातच 10 ते 15 कोकमाची झाडं आहेत आणि म्हणजे इतकी डेन्स आहे. तर ही फक्त एक बॉर्डरला काहीतरी आपलं प्लांटेशन असावं, फॅक्टरीच्या भोवती बॉर्डरला प्लांटेशन असावं म्हणून ते तेव्हा केलेलं होतं. मग मी म्हटलं हेच प्लांटेशन आहे, आपण ह्याच्यातच प्रयोग चालू करूया. आणि पूर्वी वडिलांपासून आम्ही कधी रासायनिक खत वापरलं नाही. आजीच्या काळात तर पूर्वी आजी आणि सांगत होती, ते आजीनी त्यावेळेला आम्ही रखा आणि गोवर हा मॅक्झिमम वापरला. तिने काही रासायनिक खतं जास्त वापरली नाहीत. वडिलांनी तर अजिबात नाही. आमची इकडची ही जी बाग आहे त्यात आम्ही रासायनिक खतं नाही, पण आम्ही सेंद्रिय खतं वापरत होतो. बोन मिल, स्टेरा मिल, लेंडीचं खत, म्हणजे बाहेरून खतं आणत होतो. आता मी जेव्हा माझ्या अखत्यारी जेव्हा बाग सांभाळायला घेतली तेव्हा मला 25 ते 30 हजाराची एवढ्या झाडांसाठी खतं लागत होती आणि प्लस मजुरी, ती रिंग मारून घालणे. आणि मग मी एका तज्ज्ञाला, म्हणजे आंब्याचं उत्पादन चांगलं मिळावं म्हणून पेस्टिसाईड फवारणी केली. पेस्टिसाईडची फवारणी त्यांनी टाईमटेबलवर त्यांनीच सगळं ते फवारणी वगैरे त्याचीच माणसं येऊन करत होती. त्यावेळेला मला 25 पेट्या, म्हणजे 5 डझनाची पेटी ह्या हिशोबाने 25 पेटी माल मिळाला. त्यानंतर मग मी सुभाष पाळेकरांचं एक शिबिर अटेंड केलं. त्यानंतर मग ती पण बाहेरून खतं काय आणायचं नाही, बाहेरून काही आणायचं नाही, आच्छादन देऊन, मग ते आच्छादन तुमचं सुकं आच्छादन असेल किंवा आतमध्ये काही रुई, एरण ह्याची लागवड करून, गिरीपुष्प लागवड करून किंवा कडधान्याची पिकं घेऊन ते आच्छादन करून मी सुरुवात केली. ते सुरुवात केल्यानंतर मला 25 पार्सलं रेग्युलर कमीत कमी मिळत होती. पण जीवामृतची फवारणी वगैरे सुरू केल्यानंतर आम्हाला 100 पेटी आंबे आणि 50 नारळ प्रति झाड 2 वर्षापूर्वी मिळाले. पण आम्ही विक्री हा कॉन्सेप्ट, आता आमच्याकडे आंबे एवढे आहेत, नारळ पण आहेत, ते काही सगळे आमच्यासाठी खूप आहेत ते, पण विक्री हा कॉन्सेप्ट आम्ही ठेवला नाही. कारण आम्ही प्रयत्न केला, ज्या वेळेला तुमच्याकडे हजारांनी नारळ असतात त्यावेळेला होलसेलमध्ये आम्हाला नारळाचा 7 रुपये भाव प्रति नग मिळायला लागला. ते कुडाळ MIDCमध्येच फॅक्टरी आहे जे नारळापासून प्रॉडक्ट बनवतात. तर 7 रुपये विकणं म्हणजे त्याला काही अर्थ नाही. मग आम्ही ह्याचं आपल्याला मूल्य कसं वाढवता येईल, मग आम्ही सुकं खोबरं वाटी करून विकायला लागलो, लाकडी घाण्यामध्ये तेल बनवून ते विकायला लागलो. हे केल्यानंतर आम्हाला 25 रुपये प्रति नारळ आम्हाला किंमत मिळायला लागली. सरसकट 25 रुपये नारळ मिळाला. त्यात परत आम्ही व्हर्जिन ऑइलचा एक प्रयोग केला. तर व्हर्जिन ऑइलमुळे आम्हाला प्रति नारळ 35 रुपये दर मिळाला. आता हे व्हर्जिन ऑइल म्हणजे ओल्या नारळाचं दूध काढून त्याला 1 दिवस फर्मेंटेशन करून त्याच्यापासून जे तूप म्हणजे निघतं, तर हे व्हर्जिन ऑइल जास्त करून औषध म्हणून वापरलं जातं. काही लोक आता पोटात घेतात, कारण नारळाच्या तेलामुळे पोटातले मॅक्झिमम जंतू मरत असल्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहतं. परत दातांचं आरोग्य चांगलं होण्यासाठी ते माऊथमध्ये वापरलं जातं. ते व्हर्जिन ऑइल आम्ही इथे उत्पादित केलं. त्यामुळे आणि आत्ता तर मग मुलींनी परत साबण बनवायला चालू केले. अंगाचा साबण ती नारळापासून बनवते, कपड्याचा साबण बनवते आणि कपड्याला परत वॉशिंग मशीनसाठी बायोएन्झाईम बनवते, टॉयलेट वगैरे साफ करण्यासाठी बायोएन्झाईम बनवते. त्यामुळे नारळाला सपोर्ट झाला आणि आमचं जे काही आम्ही केमिकल कमीत कमी करण्याचा प्रयत्न सुरू झाला.